हाय फ्रेंड्स, तर ओढा फोडून आवाज घालून ओढा जे फोडतात ते कसं कसं फोडतात तर आमच्या शेतात आलेलं आहे. तर चला मग दाखवते मी तुम्हाला, चला बघूया. आई तिथं एक कप्पा झाला, इथे कप्पा झाला लागलं की हिच्या वगैरेला कोणाला वगैरेला नाही घाबरली असेल ती बी. कसलं झालं टीव्ही मध्ये होत तसं धाम. अजून किती आहेत मला तुम्ही बघू शकता. फायनल लुक असा आलेला आहे एवढ्याचं. सगळं व्यवस्थित पाणी काढून दिलेलं आहे आणि किती मोठ्या मोठ्या प्रमाणात धोंडे जे आहेत ते बाहेर निघालेले आहेत.